आता इथे बघा आपण जो आता व्हिडिओ बघतोय त्याची एडिटिंग चालू आहे आणि इकडे आपली दिल मॅडम बघा काय करते. दिल दिल ही बघा आपली मॅडम कुठे झोपली आहे. दिल ही काय चटई आहे तुझी, ही काय चटई आहे तुझी. मारू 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 मारू. बाहेर जायचंय, सायकल चालव, चला बाहेर जावा. रेडी? येस रेडी. मॉर्निंग वॉकला जायचं. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही. आज आमच्याकडे कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट करतो आम्ही. तर ते आम्ही कसं करतो ते तुम्हाला ब्लॉग बनवून दाखवतो. त्याच्या अगोदर तुम्ही तुमची शुभांगी कीर काकू बघा. आता तुम्ही विचाराल तुमची शुभांगी कीर काकू कुठे आहे. बरोबर माझ्या पाठी. कशी वाटते. नमस्ते. आता तुला पिक्चर मध्ये साईन करूया आपण मम्मी, है ना. पण त्याच्या अगोदर ब्लॉग, आता बाहेरचा ब्लॉग तर दाखवतो आम्ही तुम्हाला. बाहेर माणसं किती आहेत, चाळीमध्ये कसं सेलिब्रेट करतात. त्याच्या अगोदर नॉर्मल दूध कसं बनवतात ती रेसिपी बघून घ्या. नमस्ते. आज मी कोजागिरीसाठी मी खास दूध बनवते. तुम्हाला दाखवते दूध कसा बनवायचा तो. आणि हा ड्रेस आपला गिफ्ट ड्रेस ना. हा गिफ्ट ड्रेस नाही, दुसरा ड्रेस आहे हा. ओढणी गिफ्ट आहे ना परवाची. गिफ्ट आहे. हा सलवार गिफ्ट आहे, लेगीज. आणि हा ड्रेस, हा ड्रेस वरचा ताईने मागवलाय. ताईचा ड्रेस आणि ओढणी आणि हे माझं घातलं तू, है ना. चला कशी दिसते भारी एकदम. ताई नंबर 2. ताई नंबर 2. चल आता इथे बघ मी 1 लिटर दूध गरम करायला ठेवलाय आणि ते आटवून घेतलाय. असा एवढा होता बघ, इथे वर आहे ना लेवल वरती होती. हा असा एवढा होता तो, आता असं आटवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी साखर टाकते. हा अर्धा कप आहे ना, अर्धा कप कमी साखर घेतलाय. आपण आपल्या आवडीप्रमाणे गोड पाहिजे तेवढं घ्यायची. आता ही साखर टाकली आणि त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकायचे. हे काजू बघ एकदम बारीक कापले, हे बदाम आणि हे पिस्ता. हे आपण आता काजू बदाम पिस्ता वर थोडे सजावटीसाठी ठेवायचं, बाकी त्याच्यामध्ये दुधामध्ये टाकायचं. असं कोजागिरीच्या दुधामध्ये जर हे सर्व भेटतं तर पियाला मजा येते ना बाहेर. हा आता थोडं थोडं हे वर सजावटीसाठी ठेवते. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची, वेलची जायफळ पावडर. सुगंध मस्त बाहेर आला पाहिजे. तर ड्रायफ्रूटने आणि वेलची पावडरनेच कलर आलाय. आता काय काय माणसं टाकतात, केसर टाकतात. हा केसरने थोडा कलर येतो. दूध आपल्या इथे झालेलं आहे बघा, साखर पण विरघळली आहे, दूध पण मस्त छान एकदम असं घट्ट झालंय बघा. एकदम पण पातळ नाही, म्हणजे थोडा असाच पाहिजे पिण्यासाठी देतात ना. हा आता तुम्ही बघा दूध आता तुम्हाला बाउल मध्ये काढून दाखवते. आता त्याच्यावरती आता आपण ड्रायफ्रूट टाकायची वरती गरजच नाही, ते सर्व ड्रायफ्रूट वरती आलाय. एकदम छान वाटतंय. तरी पण आपण आपलं टाकूया. म्हणजे प्रत्येक सिप मध्ये आपल्याला आला पाहिजे ड्रायफ्रुट्स. 1 लिटर मध्ये एवढे ड्रायफ्रुट्स पडले तर मजा आहे ना मी पिणाऱ्यांची. हे आपलं कोजागिरीचं दूध झालं, आपलं स्पेशल दूध ड्रायफ्रुट्स वाला. चला आता आपण आता बाहेर कोजागिरी करूया. जब तक वो उतर जाएगा थोड़ा और आएगा. कौन आपके घर से आता इथे बघा आमचं रात्रीचं अंथरूण घालायचं काम चालू आहे.
आणि आपली दिल बघा कशी झोपली. दिल, हे दिल, अंथरुणाच्या वरती झोप. उठ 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 एवढी झोप आली तिला. उठ दिल उठ. चला तुम्हाला दाखवतात आमची दिल कशी झोपली बघा. उठली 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 उठली. तिला समजतो. फ्रँकी नंबर 1, फ्रँकी नंबर 2, फ्रँकी नंबर 3. आणि 2 असं नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपवर फेसबुकवर शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. आणि एक लक्षात ठेवा, 4 वाजता रोज एक रेसिपी ब्लॉग येतोच. नमस्ते. आज मी मशरूम फ्रँकी बनवते, तुम्हाला दाखवते बनवून. आता पॅन मध्ये बघा 1 चमचा तेल टाकलंय. 1 चमचा म्हणजे कमीच आहे. त्याच्यामध्ये आता लसूण टाकायची. 3-4 पाकळ्या लसूण घ्यायचे. लसूण बघा मस्त फ्राय झाली आहे. आता त्याच्यामध्ये हे आपलं 1 गाजर किसून घेतलाय, 1 शिमला मिरची बघा पातळ स्लाइस करून घेतले बारीक, आणि कांदा 1 मोठा घेतलाय, ते पण बारीक स्लाइस केले. आता हे आपले हलके फ्राय करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये 1/2 चमचा काली मिरी पावडर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते. या भाजी पुरतच मीठ टाकायचं. हे आता बघा, हे मी फ्राय म्हणजे जास्त नाही करायचे, आपल्याला 2-3 मिनिटं फक्त असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं ना कच्चंच राहिलं पाहिजे. आता हे आपलं झालं आहे. आता हे मी काढून घेते. आता मी बघा 1 चमचा कमी तेल टाकलंय पॅन मध्ये. आता त्याच्यामध्ये हे मशरूम टाकते. मशरूम टाकले ना की त्याच्यामध्ये आपल्याला 1 बटाटा घेतलाय, साल काढून चांगलं किसून मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता याच्यातलं पाणी काढून टाकते आणि बटाटा घेते. आता याच्यामध्ये बटाटा टाकते मशरूम मध्ये, कारण आता मशरूमला पाणी सुटेल ना, त्याच्यामध्येच आपल्याला बटाटा शिजून येईल. मशरूमला पाणी किती सुटलंय बघा. त्याच्यामध्ये आपल्याला 1/2 चमचा पावभाजी मसाला टाकायचा आहे. पावभाजी मसाला नसला तर गरम मसाला टाकायचा. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण ते चवीपुरतं मीठ पण आहे ना, म्हणजे 1/2 चमचा कमी टाकायचं. कारण का माहितीये, ते मशरूम आहे ना आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचे आहे, आणि ते पाणी सुकल्यावर ते कमी होणार आहे. पाणी एकदम बघा मस्त मुरलं आहे, कारण बटाटा कच्चा होता ना, त्या बटाट्याने पूर्ण पाणी शोषून घेतलं. आता त्याच्यामध्ये 1 चमचा ही शेजवान चटणी. आपल्याला 5 मिनिटं झाली. 5 मिनिटं झाली. भाजी बघा एकदम मस्त छान झाली आहे, चांगली चरचरते आहे आणि सुकली आहे पण मस्त. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला बनवून दाखवते. तर भाजीला टोटल 6-7 मिनिटं झाली. कारण ते मशरूम आहेत ना, मशरूमला पाणी सुटतं, ते आटायला लागतो. आता तव्यामध्ये थोडासा तेल घेतलाय 1 चमचा, आणि त्याच्या 1 चमचा बटर टाकायचं. आता त्याच्यामध्ये आपली चपाती टाकायची. अशी बटर मध्ये ना चपाती चांगली भाजून घ्यायची. आपण पहिले चपात्या जर करून ठेवतो ना आपण, तेव्हा कच्च्या भाजून ठेवल्या तरी चालतील. आता चपाती फुगली. एक चपाती काढून घेतली, आता दुसरी टाकते. चपाती चांगली आता फ्राय झाली बटर लावून. तर त्याच्यामध्ये मेयोनीज लावायचं. तर ही भाजी आहे ना, शिमला मिरची आणि कांदा. आता मशरूम वरती परत भाजी, परत थोडीशी. आता आपल्याला याला बंद करायचं आहे. आणि ते आपली दिल काय करते आज? पाय पुसते. नाही नकांना धार करते. आम्हाला विचारते हे नका कोण कापतात? ही नका स्वतःच कापते. बघा दिसलं तुम्हाला हे जे नका? अरे वा, दिल्ली तर आज नका पण दाखवलेलं कापताना. शानी दिलो आहे ना आमची, शानी दिलो आहे ना आमची दिल. क्यूट दिल आहे बघा, है ना? इथे करू, नाक साफ करू. आता तुम्ही बघितली आपलीकडे फ्रँकी रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. मी कांदा आणि शिमला मिरची आहे ना थोडीशी फ्राय केली, म्हणजे कच्चा पाहिजे ना सलाड काहीतरी खायला, त्याच्यासाठी. बरोबर बोलली. 2-3 मिनिटं जे तू फक्त सॅलड सारखं जे रोस्ट केलंस ना 1 चमचा तेलमध्ये, त्यामुळे चावायला ते अजून मजा येते. कुरकुर कुरकुर वाटतं ते. आणि त्यावरून ते बटर मध्ये तू जी चपाती लाटली आहेस ना, त्यामुळे त्याची अजून
जे नरमपणा आणि जे एकदम फ्रँकीला कसं असतं मैद्याच्या पिठाचं ते आपल्या गव्हाच्या पिठामुळे ते एकदम छान वाटते. ते बटाट्याची आणि मशरूमची चव पण एकदम तोंडावर फिरते. तर रेसिपी ओव्हरऑल तिघांचं कॉम्बिनेशन मिळून एकदम फ्रँकी छान झाली. तर इकडे आपण 3 फ्रँकी बनवल्यात ना. मी सांगतो ना, मी 1 फ्रँकी खाल्ली ना तरी माझं पोट भरणार. तर हीच फ्रँकी तुम्ही सकाळी नाश्त्याला, संध्याकाळी नाश्त्याला किंवा लंच आणि डिनरला पण बनवू शकता. पाहुणे कधी घरी आले ना, मम्मीला हीच आयडिया दिली की आपल्या घरी ह्याच्यानंतर कोणी पण येईल ना त्याच्यावर त्यांना पण चपाती भाजी नाही द्यायची, त्यांना पण फ्रँकी द्यायचं. म्हणजे ते कसं त्यांना पण चांगलं वाटेल की काहीतरी नवीन भेटलंय. हा इथं चपाती भाजी सारखं रोल करायचं आपल्याला, त्यांना द्यायचं, चीज किसायचं, एकदम म्हणजे चावल्यावरती ते मन पण शांत होईल आणि त्यांना असं वाटेल पण की हा काहीतरी नवीन खाल्लं.